नमस्कार। आज आपण बनवून घेणार आहोत छोले आणि पालक पुरी। बरेचदा सकाळी सकाळी असं होतं की आपल्याला वेळ नसतो, मग अशा वेळेस झटपट तुम्ही टिफिन कसा बनवणार आणि ते देखील हेल्दी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवून घेणार आहोत। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। आजची रेसिपी आहे छोले आणि पालक पुरी। छोले बनवण्यासाठी हे छोले मी रात्रीच भिजत घातले होते आणि मस्तपैकी सकाळपर्यंत छान भिजून तयार होतात। कच्चा मसाला बनवून घेणार आहोत। एका चॉपरमध्ये मोठा कांदा आपण चिरून घातलेला आहे, त्यासोबतच आपल्याला मध्यम आकाराचा एक टोमॅटो चिरून घालायचा आहे आणि हे सर्व आपल्याला या चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक असं चिरून घ्यायचं आहे। आता इथे मी चिरलेला कांदा आणि टोमॅटो वापरत आहे। तुम्हाला जर इथे टोमॅटोची पेस्ट वापरायची असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता। तर आता बघा, चॉपरमध्ये खूप छान असा कांदा बारीक चिरून तयार झालेला आहे। आता आपण झटपट फोडणी देणार आहोत छोले बनवण्यासाठी। तर गॅसवर एक कुकर ठेवून घेतलेले, त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेतलेले। तेल छान गरम झालं की यामध्ये 2 हिरवी वेलची घालून घेतलेली आहे। त्यासोबतच यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चक्री फूल घालून घ्यायचे। त्यासोबतच यामध्ये 3 ते 4 लवंगा घालून घ्यायचे आहेत। यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तेजपत्ता, काळी मिरी देखील तुम्ही घालू शकता। एखाद दुसरा मसाला नसेल तरी देखील चालेल। आता हा गरम मसाला व्यवस्थित आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे। गरम मसाला तेलामध्ये घातला की मस्त छान असा स्वाद या मसाल्याचा तयार केलेल्या रेसिपीमध्ये उतरतो। आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो सर्वच घालून घेणार आहोत। यामध्ये आपण चिरत असताना आलं आणि लसूणचा वापर केलेला नाही, त्यामुळे आपण आलं लसूणची पेस्ट वरून घालणार आहोत। आता इथे मी मीठ घालून घेतलं होतं, कारण की कांदा आणि टोमॅटो झटपट फ्राय व्हावा, कारण की सकाळी वेळ खूप कमी असतो आणि घाई फार असते। यामध्येच मी 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे। यामध्येच 1 चमचाभर लाल तिखट घालून घेतलेला आहे। साधी लाल मिरची पावडर आहे ही। याऐवजी तुम्ही घरात असलेला घरगुती मसाला देखील वापरू शकता। आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे। आता यामध्येच मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे। कसुरी मेथी असेल तर नक्की घाला, खूप छान अशी चव येते छोलेला। तर आता हा सर्व मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, थोडीशी धना जिरा पावडर घालून घ्यायचे, म्हणजे जवळपास अर्धा चमचा इतकं धना जिरा पावडर घालून घेतली होती। आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेले जे छोले होते ते सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहोत। मी छोले बनवत असताना कधीही त्याला आधी शिजवून आणि मग फोडणी देत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की छोले बनवून बघा, खूप छान अशी चव येते। आता यामध्येच मी छोले मसाला घालून घेतलाय, जवळपास 1 चमचा भरून इतका छोले मसाला घालून घेतलेला आहे आणि आता हे सर्व छोले आपण या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊन मगच आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत। पाणी आपल्याला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे। मीठ आपण आधीच घातलं होतं आणि तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे। कुकरचं झाकण लावून घेऊया। 4 ते 5 शिट्यांमध्ये छोले छान असे शिजून तयार होतात। आता इकडे छोले होत आहेत, तोपर्यंत पालक पुरीची तयारी करून घेऊया। तर निवडून घेतलेला जो पालक आहे तो आपल्याला 2दा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि हा काढून आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे। 5 मिनिटभरासाठी याला यामध्येच ठेवून घ्यायचा आहे आणि मग हा पालक आपल्याला थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे। थंड पाणी म्हणजे साधंच पाणी इथे वापरलेला आहे मी। आता ह्या पाण्यामध्ये याला आपण काढून घेऊया। असं केल्यामुळे तयार होणारी पालकची पेस्ट आहे आणि त्याचा कलर खूप छान येतो। तर आता हा पालक मी 1 ते 2 मिनिटांसाठी यामध्ये ठेवून मग आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत। तर आता हा पालक काढून घेऊया आणि याची आता आपण पेस्ट तयार करून घेऊया। तर एका मोठ्या बाउलमध्ये गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मीठ देखील घालून घेतलेलं आहे। यामध्ये आता 4 ते 5 चमचे बेसन पीठ घालून घेऊया। बेसन पीठ घातल्यामुळे तयार होणाऱ्या पालक पुरीची चव जी आहे खमंग तयार होते, त्यासोबतच मस्त खुसखुशीत अशी पुरी तयार होते। यामध्येच आता आपण थोडासा ओवा घालून घेणार आहोत, म्हणजे ही जी पुरी आहे पचण्यासाठी हलकी होऊन जाईल। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पालकची पेस्ट घालून घेतलेली आहे। आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। आता याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे पुरीचं पीठ नेहमी घट्टसर भिजवावं। पीठ छान असं घट्टसर भिजवून तयार केलेलं आहे। याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि इथे 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर छोले देखील तयार आहेत। छोले तयार झाल्यानंतर चमच्याने आपल्याला हे अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो जो आहे तो मस्तपैकी गळला जातो, छान असा मसाला तयार होतो। छोले आपण पाहून घेऊया।
तर आता गरम गरम छोले आहेत, आपण बघूया. मस्त मऊ असे छोले शिजलेले आहेत. तर आता यावर आपण कोथिंबीर घालून छोले खाण्यासाठी तयार आहेत. तर आता याला थोडेसे आपण प्रेस करून घेऊया, दाबून घेऊया हे छोले, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ती दाटसर तयार होईल. आता हे जे छोले तयार झालेले आहेत हे आपण लगेचच डब्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण की आपल्याला डबा द्यायचा आहे. पुरी तयार होईपर्यंत ही जी छोलेची भाजी आहे ती हलकीशी थंड होईल आणि मग आपल्याला याला झाकण लावणं सोपं पडेल. आणि त्यासोबतच गरमागरम कधीही आपल्याला भाजी डब्यामध्ये भरायची नाही, थोडीशी थंडगार झाल्यानंतर आपल्याला भरायची आहे, कारण की जेवणाचा वेळ होईपर्यंत ती थंड होते. पण थंडच भाजी भरल्यामुळे काय होतं, भाज्या या खराब होत नाहीत. तर आता पुरी आपण तयार करून घेणार आहोत. पुऱ्यांचे आपल्याला एक समान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पालक पुरीचं जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्यापासून आपण पुरी पराठे देखील बनवू शकतो. तर आता इथे मी झटपट पुऱ्या लाटून घेत आहे. पुऱ्या या आपल्याला तेलावर लाटून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल लावायचं आणि यावर लाटून घ्यायच्या आहेत. कोरड्या पिठावरती पुऱ्या लाटू नयेत, कारण की या पुऱ्यांचं जे कोरडं पीठ असतं ते तेलामध्ये मिक्स होतं आणि तेलाचा रंग बदलतो. तर आता झटपट या पुऱ्या लाटून घेऊया. डब्यासाठी आपण या पुऱ्या करून घेणार आहोत, त्यामुळे लागतील इतक्याच मी पुऱ्या तयार करून घेत आहे आणि राहिलेल्या पिठाचे आपण पराठे बनवून घेणार आहोत. आता छोले बनवलेले आहेत, त्यामुळे लहान मुलाला पुऱ्या आवडतात, म्हणून पालक पुरी त्यासाठी आज आपण बनवून घेतलेली आहे. आणि मोठ्या मुलाला टिफिनमध्ये सकाळी सकाळी तेलकट नको म्हणून त्याने पराठे सांगितले, म्हणून छोले आणि पराठे तो खाणार आहे, पालक पराठा. तर अशा प्रकारे आपण ही पुरी तेलामध्ये सोडून हलकंसं चमच्याने आपल्याला त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि टम्म अशी पुरी फुगून तयार आहे. बघा, मस्त अशा गोल गरगरीत टम्म फुगलेल्या पुऱ्या काहीच मिनिटांमध्ये बनून तयार होतात. तर आता ह्या पुऱ्या आपण सगळ्याच एका पाठोपाठ एक तळून घेणार आहोत. याला आपण काढून घेऊया. तर मस्त गरमागरम टम्म फुगलेल्या खुसखुशीत आणि चवदार या पुऱ्या तयार आहेत. छोले आणि पालक पुरी त्याचसोबत पालक पराठे बनवण्यासाठी मला जवळपास 40 ते 45 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर छोले पॅक करून झालेले आहेत. जास्त वेळ नसल्यामुळे मला पराठे तुम्हाला दाखवता आलेले नाहीत. तर आता डबा पटकन पॅक करून घेऊया. आणि लहान मुलासाठी छोले आणि पुरी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.